लिंगाण्याची चढाई अवघडच. पुण्यातल्या 7 वर्षांच्या चिमुकलीने मात्र हा लिंगाणा अगदी सहज सर केलाय. लिंगाण्यावर यशस्वी चढाई करणारी ती सर्वात कमी वयाची गिर्यारोहक ठरली. पाहुयात या चिमुकलीची डोंगरा एवढी कामगिरी. लिंगोबाचा डोंगर आबाळी गेला, लिंगोबाचा डोंगर आबाळी गेला. लिंगाण्याची ख्याती अशी पसरलेली, सरळ आकाशात गेलेल्या काळ्या कातळाचा 1000 फुटांचा सुळका. सह्याद्रीच्या रांगातला हा सुळका चढाईला अतिशय अवघड. पुण्यातल्या या चिमुरडीने मात्र लिंगाण्यावर यशस्वी चढाई केली. स्वानंदी तुपे, वय वर्ष अवघं 7, भर उन्हात लिंगाणा सर करून तिनं धाडसानं आणि हिमतीनं लिंगाण्यावर झेंडा फडकवलाय. लिंगाण्याची चढाई सह्याद्रीत सर्वात कठीण, स्वानंदीनं मात्र हे आव्हान स्वीकारलं. मी ज्या छोटे होते तेव्हापासून पप्पा मला जिमला न्यायचे, आणि नंतर जेव्हा मी 5 वर्षाची झाले तेव्हा पप्पा मला रामदार शिवायला न्यायला लागले, आणि नंतर मी लिंगाण्याच्या 1 महिन्यापूर्वी मला कात्रज चुशी अगड नाईट ट्रॅक करायला लावल्यानंतर आम्ही गेलो. तिथं मला अनिल काका भेटले, ते म्हणले की ना हिला आपण लिंगाण्याला घेऊन जाऊ. आणि नंतर परत आम्ही गेलो पुरंदरला, नंतर तोरण्याला, आणि हा माझा 5th किल्ला लिंगाणा. वडिलांमुळे स्वानंदीला ट्रेकिंगची आवड निर्माण झाली आणि त्यांच्या बरोबरच तिनं ट्रेकिंगला सुरुवात केली. सुरुवात घराजवळच्या रामदारा ट्रेकनं केली. पुढं कात्रज टू सिंहगड म्हणजेच K2S हा ट्रेक तिने 3 वेळा केला, तोही रात्रीचा. पुरंदर किल्ल्यावर चढाई केली. तोरणा आणि राजगड हे अवघड समजले जाणारे किल्लेही तिने सर केले. या मोहिमांमधून स्वानंदीच्या गिर्यारोहण आणि प्रस्तररोहणातला आवाका लक्षात आला होताच, त्यामुळे त्यांनी पुढच्या चढाईसाठी निवड केली लिंगाण्याची. चढताना एवढा प्रॉब्लेम झाला आम्हाला, कारण ही छोटी मुलगी असल्यामुळं मला कंटिन्यू तिच्या संगच राहायला लागायचं, आणि रोपच्या साह्याशिवाय तिथं दुसरं कुठलंही साधन नव्हतं वर चढायचं, कारण तो सोळा डायरेक्ट असा 3100 फूट असा उंच एकच आपल्या सह्याद्रीच्या रांगांमध्ये आहे. अतिशय कठीण हा सोळा तिने एका दिवसामध्ये सर करून आम्ही पुन्हा खाली आलो त्याच दिवशी, आणि अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने कुठंही कसलाही त्रास न होता आम्ही तो लिंगाना सर केला. नाही, तिच्यात ती क्षमता आहे की ती खूपच उत्साही पण आहे त्या गोष्ट करण्यासाठी, आणि तिच्यात तेवढी क्षमता असल्यामुळे ती हे करू शकतं, म्हणून तिला गाईड आम्ही व्यवस्थित प्रकारे करत आहोत. ट्रेकिंग म्हटलं की शारीरिक आणि मानसिक कस लागतो. तंदुरुस्त राहण्यासाठी ती नियमित व्यायाम करते. शाळेतही तिचा अव्वल नंबर असतो. हिमालयातली शिखरं आणि एव्हरेस्टचा बेस कॅम्प ही तिची पुढची उद्दिष्ट आहेत. स्वानंदीच्या पुढच्या मोहिमेस शुभेच्छा. नितीन पाटणकर, झी मीडिया, पुणे. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.